निलगिरी हाइट्स बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य नाव आकार बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प MIDC रोड, राज हॉटेल जवळ, कुडाळ, सिंधुदुर्ग. बुकिंगसाठी संपर्क 94 230 52 002 आणि 99 23 90 0202. दोडामार्ग तालुक्यातील साटेली भेडशे येथील बहुचर्चित असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आलंय. नूतन इमारत सर्व सुविधांनी पूर्ण आहे, मात्र त्याची दखल प्रशासन घेत नाही. त्याचा नाहक त्रास पंचक्रोशीतील लोकांना होतोय. त्यामुळे लोकांच्या सोयीसाठी या प्राथमिक आरोग्य केंद्राचा लोकार्पण सोहळा करण्यात आला, असं ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांच्याकडून सांगण्यात आलं. यावेळी साटेली भेडशी उपसरपंच गणपत डांगी, माजी उपसभापती सुनंदा धरणे, माजी नगराध्यक्ष लीना कुबल, तालुकाध्यक्ष संजय गवस, युवासेना प्रमुख मदन राणे, श्रेयाली गवस, विनीता घाडी, संदेश वरक, संदेश राणे तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थही मोठ्या संख्येने उपस्थित होते. जोपर्यंत रुग्णालयाचं कामकाज करून होत नाही, तोपर्यंत रुग्णांना सेवा देत नाही, तोपर्यंत इथून हटणार नाही, असंही धुरी यांच्याकडून सांगण्यात आलंय. साटेली भेडशी प्राथमिक आरोग्य केंद्राचं लोकार्पण सोहळा आज सर्व ग्रामस्थांच्या या परिसरातल्या प्रमुख नागरिकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. आज लोकार्पण झाल्यानंतर चांगली आरोग्य सुविधा या प्राथमिक आरोग्य केंद्रात मिळेल अशा प्रकारची आम्ही आशा व्यक्त करत आहोत. सकाळी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कलिते साहेब यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांना आम्ही सूचित केलं की लोकार्पण सोहळा करण्याची आम्ही गेले वर्षभर वाट पाहत होतो, परंतु आपल्याकडनं जे झालं नाही ते आम्हाला शेवटी करावं लागलं आणि तात्काळ या ठिकाणी जे काय वैद्यकीय सुविधा सुरू करणं गरजेचं आहे ते आताच सुरू करा. आणि जोपर्यंत इथल्या वैद्यकीय सुविधा ह्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, अशा प्रकारचा इशारा माहिती पण त्यांना आम्ही दिलेली आहे. आता लोकार्पण सोहळा झाल्यानंतर इथले नागरिक आपापल्या घरी जातील, मात्र प्रमुख पदाधिकारी ह्या ठिकाणी जोपर्यंत ह्या ठिकाणी ज्या मूलभूत सुविधेसाठी डॉक्टरसह या ठिकाणी उपचार सुरू होत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही. आजचं आमचं हे धरणं आंदोलन असेल आणि उद्यापासून या ठिकाणी आम्ही उपोषणाला सुरुवात करणार आहोत. आणि हे सर्व करत असताना जर काहीतरी अनुचित प्रकार घडला तर त्याला जिल्हा आरोग्य अधिकारी आणि संबंधित अधिकारी जबाबदार राहतील, अशा प्रकारच्याही सूचना आपल्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.